फास्ट अँड फूड 328 मी एकदा आपल्या सगळ्यांसोबत करते. आजची रेसिपी कांदे पोहे. त्यासाठी शेंगदाणे घेतलेत, बारीक चिरले, कांदा घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि बारीक चिरल्या हिरव्या मिरच्या आहे. फोडणीला जिरे मोहरी करायचं. आपण मी स्वच्छ धुवून असे पोहे घेतले. इथं मी तेल तापत ठेवलं. आता आपण घाललो मोहरी, जिरे, शेंगदाणे. तुम्हाला असेल तर शेंगदाणे आधीच मी तळून काढून घेऊ शकता. मी तसेच टाकते. नाश्ता झटपट होणार प्रकार म्हणजे कांदे पोहे. किंचित मीठ. नंतर आपण घालतोय कढीपत्ता, मिरच्या, कांदा. कांदा, मिरच्या, मोहरी, जिरे, शेंगदाणे एकत्र छान परतून घ्यायचे. आता मग घालतो चवीनुसार मीठ. आपण घालतोय चवीनुसार मीठ. त्यानुसार घालतोय हळद वरतून. सगळं परतून झाल्यानंतर पोहे घालायचे. पोहे छान मोकळे होतात. याला 5 मिनटं वाफ देऊया. पोहे आपले परतून झाले. 5 मिनटासाठी वाफ दिली होती. आता पण इथं कोथिंबीर घातली वरनं आणि अशा पद्धतीने छान असे झटपट होणारे पोहे रेडी. आता पण याला प्लेटमध्ये काढूया. तुम्ही बघू शकता इथे आपले कांदे पोहे रेडी आहे. वरती कांदा आहे, तोंडी लावायला कांदा आहे. अशा प्रकारे झटपट होणारे कांदे पोहे रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.